नमस्कार मंडळी, आम्ही अग्रिकोल यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत सुक्या वालांची भाजी। कोकणामध्ये या वालांना कडवे वाल सुद्धा असं म्हणतात। सुक्या वालांची भाजी करण्यासाठी वाल एक रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले जातात। त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते एका कापडामध्ये बांधून ठेवले जातात। त्यानंतर अशा पद्धतीमध्ये वालांना मोड येतात। सुक्या वालांना मोड आल्यानंतर त्यावरचे जे सालं आहेत ते पूर्णपणे काढून घेतली जातात। अशा पद्धतीमध्ये वाल साफ केले जातात। वालाच्या आमटीमध्ये टाकण्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा, बटाटा आणि गवार घेतलेले आहे। या भाजीसाठी आपण काळ्या वाटणाचा वापर करत आहोत। काळं वाटण करण्यासाठी भाजलेलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे मिक्सरला। गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये राई, जिरे आणि बडीशेप टाकून घेऊया। त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण टाकून घेऊया। लसूण टाकून झाल्यानंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊया आणि कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजून द्यायचा आहे। टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे आगरी मसाला टाकून घेऊया। सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर तयार केलेलं काळं वाटण आहे ते या मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि जोपर्यंत वाटण तेल सोडत नाही तोपर्यंत वाटण तेलामध्ये शिजून घ्यायचं आहे। वाटण तेल सोडायला लागल्यानंतर साफ केलेले वाल म्हणजेच बिरडा आहे ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया। सुके वालांचे सुद्धा 2 प्रकार आहेत। एक म्हणजे लालसर कलरचे असतात जे आता आपण यूज करत आहोत आणि दुसरे असतात ते सफेद पिवळसर कलरचे थोडे मोठे साईजमध्ये असतात। वालाच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी इथे मी शेवगा, बटाटा आणि गवार घेतलेला आहे ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया। सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी टाकून घेऊया। पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मिश्रणाला 15 ते 20 मिनिटं चांगली वाफ येईपर्यंत भाजी शिजत ठेवूया। अशा पद्धतीमध्ये सुक्या वालांची भाजी तयार झालेली आहे। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।